ही शेवटची लढाई आहे आणि तुमच्या मुलांसाठी मी लढतोय. मी मरायची सुद्धा पर्वा करत नाही. त्यामुळे एकजूट राहू द्या, एकजूट फुटून देऊ नका. आणि सगळ्यांनी 20 जानेवारीला मुंबईला चला, कारण पोरांनी समाजाने आता ठरवलंय मुंबईला जायचं. आत्तापर्यंत 2 कोटी मराठ्यांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळाला आहे आत्तापर्यंतच. ही मराठ्यांची लढाई आता जिंकत आली, त्यामुळे सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी मुंबईकडे चला, घरी बसून आता उपयोग होणार नाही. कारण आयुष्याचं पोरांना जर आरक्षण द्यायचं असलं तर आता ही शेवटची आरपारची लढाई केल्याशिवाय पर्याय नाही. 80% हा लढा जिंकत आणलाय. विजयाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या अंगावर 100% पडणार आहे. आता मराठ्यांच्या नोंदी ओबीसी आरक्षणात सापडल्यात, त्यामुळे मराठ्यांना आता आरक्षणात येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. त्यामुळं आपल्या बांधवांनी समजून घ्या. आता इथं काही धनगर बांधवांनी सत्कार केला म्हणून सांगतो, धनगर बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही. धनगर बांधवांनी महाराष्ट्रातल्या पहिलं समजून घ्या, कारण तो राजकारणी माणूस आहे. त्याच्या राजकीय फायद्यासाठी तो आपले अनेक पिढ्यापासूनचे असलेले संबंध खराब करायला लागला आहे. त्याचं ऐकून आपल्याला रोज एकमेकात उठायला लागतं. आपल्याला आपण एकमेकाच्या सुखदुःखात दर दिवस असतो, आपण एकमेकाच्या मदतीला धावून जातो. आपण दर दिवस कुठं जायचं असलं लग्नाला तरी एकमेकाच्या गाडीवर जातो. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात एकदम जिव्हाळ्याचं प्रेम आहे आत्ता आहे. त्यामुळं तोही राजकारणी माणूस आणि ते उलटं सुलटं सांगतो. वंजारी बांधव आणि मराठी धनगर बांधव यांच्या आरक्षणाला मराठ्यामुळं धक्का लागत नाही हे सगळ्यांनी महाराष्ट्रातल्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. विनाकारण दुसऱ्यासाठी आपण एकमेकांची नाराजी करून घेणं बरोबर नाही. कारण ओबीसी आरक्षणातून धनगर बांधवाचा आणि वंजारी बांधवांचा म्हणजे NT आणि VJNT असा प्रवर्ग वेगळा केलेला आहे. त्या वेगळ्या केलेल्या प्रवर्गाला कोणीच हात लावू शकत नाही, देवाला तरी पण नाही. त्यामुळे त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. हो, एकटा छगन भुजबळ ओबीसी आरक्षण खातोय. तिथं जागा आहे मराठ्यांची शिल्लक. फक्त तो सांगतोय आमची ST फुल झाली, ST बसायला जागा नाही, गाडीत जागाच नाही. म्हणतो सगळे सीटं पेर झालेत, याने काचा लावून घेतल्यात, दारं लावून घेतलेत, आत एकटंच बसलेलं आहे. फक्त बाहेर सांगतोय ST फुल झाली. आम्हाला बघू दिवर दार उघडून आत फुल आहे का नाही. ते सवय लागली त्याला. तो राजकारणी माणूस आहे. तो राजकीय फायद्यासाठी बाकीच्या गोरगरीब बांधवांचा वापर करून घ्यायला लागला. त्यामुळं आता ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही समजून घ्यायचं आहे नाही घ्यायचं. परंतु सत्य जे आहे ते नाकारायचं नसतं कधी. त्याला म्हणलं मग मी सुद्धा चॅलेंज केलं ओपन त्याला, तुला जर तो ओबीसीचा नेता मानतो, तुला जर गोरगरीब धनगर बांधवांचा एवढा कळवळा आहे तर त्यांच्या मागणीबद्दल दण थोपटून सांग की त्यांच्या माझ्या मागणीला पाठिंबा आहे म्हणून. आत्तापर्यंत 5 महिने झाले तो म्हणला सुद्धा नाही की धनगर बांधवांच्या पाठिंबा मागणीला माझा पाठिंबा म्हणून. मी तरी या पठ्ठ्यानं चौंडीत जाऊन सांगितलं की धनगराच्या बरोबर आम्ही. विनाकारण द्वेष पसरायला लागलंय कामाना धामाचं काहीच, आणि त्याच्या केशी एक कमी करून घ्यायला लागलंय ते. कारण तो राजकीय फायद्यासाठीच काम करतोय. त्याला मी वस्ता दे, त्याची काही काळजी नाही. मराठा बांधवांसाठी नाही, परंतु ओबीसी बांधवाला सुद्धा तो खाऊ देत नाही आरक्षण. त्यामुळं सगळ्यांनी आरक्षण समजून घेणं खूप अगोदर गरजेचं आहे. त्यामुळं त्यांच्या आरक्षणाला आपला धक्का लागत नाही, परंतु त्यांचा प्रश्न त्यांच्यापाशी. आपण लढायला तयार राहा. आपल्या नोंदी सापडल्यात 54 लाख नोंदी आत्तापर्यंत मराठा ओबीसीत असलेल्या नोंदी सापडल्या. शासकीय नोंदी असून जर मराठ्याला आरक्षण मिळणार नसलं तर हे मराठ्यावर अन्याय आहे. उदाहरणार्थ म्हणून तुम्हाला सांगतो, तुमची जमीन जर कुरणमध्ये सापडली, 7-12 जर कुरणमधला असला तर तुम्हाला जमीन कुरणमध्येच द्यावा लागणार आहे. तुम्हाला तिकडे बीडला किंवा उस्मानाबादला दिली चालन का? तुम्हाला कळतच नाही का मी काय बोलत आहे? तुमच्या पोरांचं भविष्य लाजायचं फिजायचं बंद करा.
जसं शेतात काम करून पोरं मोठे करावं लागते, शेतात काम केल्याशिवाय पोरं मोठे होणार नाहीत. म्हाताऱ्या माणसांपासून माता मावल्यांसुद्धा आरक्षण समजून घ्या. ज्या ज्या माता मावल्यांना आरक्षण समजून घेतलं ना, अशी एक बी सभा नाही आपल्या किती 3 लाख मावल्या नाहीत म्हणून. महिलांनीच अर्ध ग्राउंड भरतंय आणि पहाटे 5 वाजू नाही ते काय वाजू त्यांच्या लक्षात आलंय आता आपले पोरं ह्या आरक्षणामुळे मोठे होणार. यांच्या लवकर लक्ष देऊन यांना फाट्यावर बसायला सवय लागली. पुरा पोराचा कार्यक्रम वाजून गेला इकडं. इकडं पोरांना नोकऱ्या लागणार, बिगर कामाचा फसू देत मला, काहीच काम नसतं यांना. मुद्दाम सांगतोय तुम्हाला, यांना इथून माग आता नाही बरं का, इथून माग यांना म्हणलं तुम्ही बैठी गेल्या हे म्हणतात काम आहे. कायच काम यांना, पैठण फाट्याला बसलेले असते कवावी. यांना कशाचं काम आहे, काम नाही काय नाही, हे शेतात जात नाहीत काय नाही, कुंकड शेंगा आणते जाऊन कुंकड नाही यांना मी नुसत्या गप्पा ठोकी दिली. आणि मी बी कलाकार आहे, मी यांना बेजार केला फोन करू करू, रातची 12 आणि 3 फोन करायचं मग यांना मी बी. आता ते वटणे लागले थोडे. तुम्ही सुद्धा यांच्याकडे जरा बारकाईने लक्ष ठेवा, आरक्षण मिळूस तर यांना आता उद्यापासून काम लावा. हे तुम्हालाच भीते, दुसरं कुणाला भीत नाही. मला चांगलं माहिती यांचा खटका तुमच्या जवळच आहे. यांना सगळ्याला कामाला लावा. यांना रोज सांगायचं शेतात आम्ही जातो, तुम्ही शेतात येऊ नका म्हणा. आपल्या पोराला आरक्षण मिळायला पाहिजे. तुम्ही गावोगावी जाऊन मराठी जागे करा. एवढी संधी आता आपल्या पोराचं कल्याण करायचं आपल्याला. आणि हे 1-2 दिवसाचा विषय नाही आहे, आयुष्याचं आरक्षण मिळून जाणार आहे पोराला. पोरं जर 1% नोकल्या ना, घरी रडतच यायला लागलेत, नोकऱ्याच नाही राहिल्या मराठ्याच्या पोराला. त्यामुळं आरक्षण गरजेचं आहे, ते आपण जिंकलंय. आता 54 लाख नोंदी सापडल्या, त्याला 4 लोकांनी जरी लाभ घेतला एका नोंदीचा, तरी 2 कोटी मराठ्यांना आत्ताच आरक्षण मिळालं. 2 कोटी मराठ्यांना आत्ताच. आता थोडी लढाई राहिली, फक्त सरसकटसाठी राहिली. ज्याच्या नोंदी नाही मिळाल्यात त्याच्यासाठी राहिली. मुंबईकर निघालेत मराठे आता. 20 तारखेला 20 जानेवारीपर्यंत सगळे कामं उरकून घ्या. सगळ्यांना मुंबईकडे येते. मावशा हो, यांना मुंबईकडे पाठा. यांना घराकडे येऊनच तेच नाही का, तू कवर लावून गेलायचं. यांना नीट बाहेर नाही का म्हणायचं, कारण आपल्या पोराचं कल्याण हे नाही. इकडंच गप्पा आणते फाट्यावरच. सगळं वाटोळा व्हायची वेळ आली पोरांची. यांना सगळ्याला मुंबईकडे काढायचं. आणि तुम्ही इथं घरी राहणार आहेत सगळ्या. तुमचे मथरे घेऊन चाललो आम्ही आता मुंबईला. त्यांना का तिकडं काही त्रास दिला, इकडं नेत्याच्या दारात चपलाच घेऊन बसायची का, चपलातच खाली पाडून म्हणायचं नेत्याला. माया जर तिकडं पोरांना काय झालं तर इकडची खिंड आता तुम्हाला लढवायची आणि तिकडची आम्ही लढणार. मरुस तर वापस येणार नाही, शब्द येतो मला. आरक्षणच घेऊन येतो आता, त्याशिवाय सुट्टे नाही. फक्त या मराठ्यांच्या जीवावर लढतोय मी. यांनी इकडे शांत नका बसू आता. इथं राहणाऱ्यांनी इकडची बाजू लढवायची, तिकडं राहणाऱ्यांनी तिकडची. मी बीडच्या मायराला सहज म्हणलो, म्हणलं कदाचित जर आम्हाला तिकडे आडवीला त्रास दिला तर इकडची खिंड तुम्हाला लढवायची. कोणत्या पक्षाचा आमदार मंत्री असं त्याच्या दारात जाऊन बसायचं, चपलाच घेऊन बसायचं. त्या महिला म्हणल्या त्याला नुसतं जवळ तर थोबडच फोडी देते त्या चपलात. आणि महिला बी अशा तुटून पेटल्या जातात, त्यावेळी कोणाचं ऐकायला तयार नाही. आणि स्वतःच्या पोराचं वाटलं होत असलं कोण ऐकणार आहे, मग तुम्ही तरी कशामुळे ऐकायचं. हे काय शेतात काम केलं तर 12 महिन्याचा विषय, परंतु आरक्षण हे पिढ्यांना फार आयुष्याचं कल्याण आहे पोरायचं. त्यामुळे आता सुट्टी नाही. मुंबईला जाणार आहेत 20 तारखेला. जे येणार आहेत त्यांनी रॅली द्यायची. जे पोरं येणार आहेत त्यांना गाड्या गावकऱ्याने करून द्यायच्या, आपल्या स्वतःच्या वर्गातून. जे पोरं जाणार आहेत त्याला आपलं पोरग चाललं असं समजायचं, दुसऱ्याचं समजायचं नाही. सगळ्यांनी त्या गाड्याचा खर्च उचलायचा आणि त्यांना वाटा लावायला सगळ्या गावांना थांबायचं. 20 तारखेला कोरोनमधल्या एकाही माणसाने घरी राहायचं नाही, शेतातसुद्धा नाही. सगळ्यांनी कुलप लावायचं, नंतरवाली द्यायचं. कारण तुम्हाला ह्या लोकांना वाटा लावायला येतं. गोदापट्ट्याचं एवढंच काम आहे 123 गावात. जे पोरं करोडोच्या संख्येनं मुंबईत चालले त्यांना वाटा लावायला तुम्ही यायचं. अंतरवालीपासून गेवराईपर्यंत जरी 1 दिवस उपाशी राहायची वेळ आली तरी येऊ द्या. पाणी सोबत घ्या, पाणी पेत चला. येताना ज्यांना यायचं नाही ते वापस या. महिला बरं का, यांना माघारी फिरून द्यायचं. माघारी फिरलं ढकलून लावायचं तिकडे, चल पुढं होय म्हणा तिकडं. यांना इकडं नाही येऊ द्यायचं. सगळ्यांनी तुम्ही तुमची बाजू सांभाळा, आम्ही आमची सांभाळतो. आता आरक्षण मिळवायचं आहे. फक्त 20 तारखेला 8 वाजता सकाळी सगळं गाव अंतरवालीत पाहिजे. एकानासुद्धा घरी राहायचं नाही. मग तुम्हाला डबे कधी जेवायला घ्यायचे असले तुम्ही घेऊ शकता, पाठा स्वयंपाक करा. पण वाटा लावायला तुम्हाला त्या रॅलीला गेवराईपर्यंत यायचं आहे. मग तिथून वापस या. बाकीचे जे रॅलीत मुंबईला येणार आहेत ते तसंच पुढं चालतील, बाकीचे वापस या. नाही तर अडुंगे अडुंगे तुमचे यायचे माघारी. देणठा बारीक यांना माघारी आल्या नाही, यांना परत उचकून तिकडे आमच्यात लावा. कारण आता ही फाईट आपल्या स्वतःच्या पोराची, आणि मी या गोरगरीब मराठ्यांच्या पोरासाठी लढतोय.
या तुमच्या गावातल्या जवळपास 70% लोकांना माहिती मी कशी माझी जीवाची बाजी लावतोय. मी भेद बी नाही आणि मागं पण सरकत नाही. आता मग अपाचे इरला एक जण तरी मी आठलो ना माझं नकच उडून गेलो पूर्ण. इतकं प्यालेलं होतं ते ते प्यालेलं होतं ते पायात निभार चप्पल होती. त्याने असे म्हणजे फोटो काढायचं ना आता चालून त्याने असे ठोकर आले मग नकच वर गेलं. त्याला पण पुढं रेटील पण त्याला टप्प होतो मला रेटानच पुढं दे तो वरतं मग अन्नक वर गेलं. मी हटत नाही, मी माझ्या जीवाची नाही पर्वा करत. फक्त तुम्ही एकजूट वाढवा. फोन करता आणि सगळ्या मित्राला पाहुण्याला फोन करा आणि त्याला काय चाललं काय नाही येणं काही चिरू आरक्षणाची तयारी करा याच्यावर भर द्या. आता प्रत्येकानं फोन लावला की दिवसातून 20-30 तरी फोन इतरांना लावायचे महाराष्ट्रभर जिकडं पाहुण्यास खरं आरक्षण भेटलं काय तुम्ही इकडून तिकडून सगळे फोन ते लावायचे. मग असे होतो मी उद्या बसून फोन तर मला आले ना कोणाचे पाहुणे जे किंवा तुम्ही लावले तर त्यांना काय चाललं विचारायचं नाही. आपल्यात लय जे चित्र लोक आहेत फोन आले किंवा केला म्हणतात काय चाललं तुमचं तुला काय करायचं चलून दे त्याचं काय चालायचं भाकर खाल्ली का उपशी मरून देईन त्याला त्याला काय विचारतं भाकर खाल्ली का. आता ते नाही विचारायचं. आता महाराष्ट्रातले आपले स्वतःच्या घराघरातले पोरं आता मोठे झाले पाहिजेत हेच विचारायचं. तुमच्या गावात आरक्षणाची 20 जानेवारीला रॅली जाणार आहे याची काय तयारी सुरू आहे हेच विचारायचं. इतकं येळ लावून घ्या स्वतःला आरक्षण मिळेपर्यंत नंतर तुम्हाला काय करायचं करा राजकारण करा नाही तिकडे काय करतो राजकारण नाही नेता नाही घेता नाही ना कोणी नाही स्वतःचे पोरं मोठं करायला कोणी येत नाही. सावध व्हा 20 जानेवारीला सगळं गाव अंतरवाली लिहा सगळे वाटा गेवरायेपर्यंत लावायचे बाकीचे वापस या आणि उद्यापासून तयारी करा. आपल्या गावातून जास्तीत जास्त लोक मुंबईकडे निघाले पाहिजेत. आता मागं सरकू नका. आता जर तुम्ही कष्ट नाही केले तर आयुष्यातून पोरं उठतील एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.